याच्यात मी लिक्विड नायट्रोजन टाकलं होतं आणि त्याचा प्रेशर हवा होती, त्याचा जो गॅस होता नायट्रोजन तो एवढा जास्त होता की तो प्रेशर या हॉर्न मधून बाहेर पडायला लागला आणि त्याच्यामुळे तो आवाज निर्माण झाला. आणि याच्यावर पण तुम्ही पाहू शकता थोडा वेळ मी ठेवला तरी पण हा आईस फॉर्म झालेला आहे या कॉनिकल फ्लास्कच्या सभोवताली. आता मी हे लिक्विड नायट्रोजन आहे याच्यातून आपण एनर्जी नाहीतर एक कुठल्या प्रकारचे एक मशीन कशी बनवू शकतो. ठीक आहे, आता माझ्याकडे एक रोटोकॉप्टर आहे आणि लिक्विड नायट्रोजन वापरून रोटोकॉप्टर म्हणजे एक हेलिकॉप्टर सारखंच फिरणारं एक यंत्र असतं. ठीक आहे, हे दिसतंय तुम्हाला इकडे सगळ्यांना दिसतंय, हे रोटोकॉप्टर आहे. ठीक आहे, आणि हे लिक्विड नायट्रोजनचा वापर करून ही एनर्जी जी आहे, प्रेशर जो आहे तो मी याला फिरवण्यासाठी नाही कुठली वस्तू आपण याला याच्या मदतीने फिरवू शकतो. ठीक आहे, तर हा रोटोकॉप्टर काय होतो, जर आता आपण लिक्विड नायट्रोजन टाकलं तर या प्रेशरमुळे या रोटोकॉप्टरला 3 पाईप दिसत आहेत तुम्हाला इकडे. ठीक आहे, याला ओपनिंग्स आहेत आणि कुठूनही ओपनिंग आहे, वरून आपण हा रोटोकॉप्टर बंद करणार आणि तो प्रेशर एवढा वाढणार आहे की या पाईप मधून ती हवा आहे ती बाहेर पडणार आहे आणि ती हवा काय करणार, या वस्तूला गोल गोल फिरवणार. ते आपण पाहूया. थोडस लिक्विड नायट्रोजन मी या रोटोकॉप्टर मध्ये टाकणार आहे आणि हा लगेच बंद करणार. आणि थोडं लिक्विड नायट्रोजन आपण याच्यात घालू. तर थोड्या वेळाने तो फिरायला लागेल. तुम्ही पाहू शकता जो प्रेशर आहे तो फक्त त्या पाईप मधून बाहेर येत आहे आणि त्याच्यामुळे त्याची जी स्पीड आहे आणि थोडं लिक्विड नायट्रोजन आपण वापरू. ओके, काय झालेलं आहे इकडे की जो मेटल आहे तो मेटल जो रोटोकॉप्टर आहे तो मेटलने बनलेला आहे आणि जेव्हा आपण मेटलला एकदम कोल्ड टेम्परेचर वरती नेतो ते बॉल बेअरिंग्स आहेत ते तिकडे घट्ट झाल्यामुळे ते बॉल बेअरिंग फिरत नाही आणि त्याच्यामुळे तो फिरत नाही. अगोदर तुम्ही पाहिलंच असेल की तो फिरायला लागला होता पण आता ते टेम्परेचर आहे ते बॉल बेअरिंग्स पर्यंत पोहोचलंय -196 डिग्री सेल्सिअस आणि त्याच्यामुळे ते बॉल बेअरिंग्स जे मेटल आहे ते घट्ट झाल्यामुळे चिकटल्यामुळे तो फिरत नाहीये. तर लगेच आपण दुसऱ्या एक्सपेरिमेंट कडे वळणार आहोत. ठीक आहे, आता मी एका विद्यार्थ्याला बोलू इच्छितो. कोण येणार आहे इकडे? तू आलाय ज्याला कोणाला चान्स नाही भेटलाय ते या. ये. हे सगळ्यांनी पहा, हे काय आहे? गुलाब आहे, रोज आहे. ठीक आहे, आणि हा रोज नॉर्मल खरा आहे, प्लॅस्टिकचा असं काही नाहीये. ठीक आहे, हा खरा गुलाब आहे. हा तो पकड. आणि काय करायचंय तुला, या रोजला या लिक्विड नायट्रोजन मध्ये डिप करायचंय. ठीक आहे, कळलं? थोडा वेळ ठेवायचंय डिप करून. पकडून ठेव, प्रेस करून नॉर्मल बरं. त्याने काय केलंय, तो रोज आहे ना जे गुलाब आहे ते फक्त लिक्विड नायट्रोजन मध्ये डीप करून ठेवलेलं आहे. आता हे रोज आपण लिक्विड नायट्रोजन मधून बाहेर काढलेलं. आता तुम्हाला दिसायला नॉर्मल रोज दिसेल, पण मी जेव्हा याला
क्रश करेल हे पापडासारखं क्रश होईल. तुम्हाला आवाज येतोय? आवाज कसा येतोय की मी एका कुठल्या पापडाला नाही तर कुठल्या प्लॅस्टिकच्या पदार्थाला क्रश करायचा असा आवाज येतोय. आणि ह्या त्या सगळ्या पापड्या ज्या आहेत नाही तर जे पॅटल्स आहेत त्या एकदम घट्ट झाल्या आहेत, आईस झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे हे एकदम क्रश, मी एकदा पकडलं तर याला हे जे पेटल्स आहेत ते क्रश झालेले. परत एकदा डिप कर. ठीक आहे, ही आता एक माळा आहे, गजरा आहे. ठीक आहे, हा गजरा तू या लिक्विड नायट्रोजन मध्ये डिप कर, टाकून. आता हा गजरा मी लिक्विड नायट्रोजन मध्ये टाकतोय आणि थोड्या वेळाने तो गजरा मी बाहेर काढणार आहे आणि पाहूया त्या गजराची काय हाय हालत झाली असते. आणि या गजराला जर क्रश कर. आवाज येतोय सगळ्यांना? अशा प्रकारे हा जो गजरा आहे तो एकदम त्याचा पावडर झालेली असे म्हणू शकता. आणि हे जे प्रोसेस आहे हे आपण पावडर, कुठल्याही गोष्टीची आपल्याला पावडर बनवायची असेल, फ्लावर असू दे, पेटल्स असू दे, नाही तर कुठली ऑर्गॅनिक वस्तू असू दे. थँक्यू. बस थोडस मध्ये 2 मिनिटापुरतं थांबवते, एक सूचना देते महत्वाची. जे सहभागी विद्यार्थी आहेत, स्पर्धक आहेत, त्यांनी कृपया आपल्या प्रोजेक्टकडे जायला हरकत नाहीये. तसंच परीक्षकांनाही विनंती आहे, एक 5 मिनिटानंतर ते विद्यार्थी पोहोचू देत त्या ठिकाणी. 5 मिनिटानंतर परीक्षकांनी त्या ठिकाणी जावा आणि पेंडॉलच्या बाहेर जे बाहेर उभे राहिलेली विद्यार्थी आहेत त्यांनी नंतर पेंडॉलमध्ये बसून घ्यायचं आहे. आता स्पर्धकांनी जायला हरकत नाहीये. 5 मिनिटानंतर परीक्षकही त्या ठिकाणी जातील परीक्षणासाठी आणि बाहेर असलेल्या विद्यार्थ्यांनी बसून घ्यायचंय. हा आपला सायन्स टॉक या ठिकाणी चालूच राहणार आहे. बघू चांगलं घेते का? बघू सांग एवढंच फिरतो, याच्यावर नाही फिरत. अजून एक परीक्षकांसाठी एक नम्र सूचना आहे की आम्ही फक्त आजच्या दिवसात ज्या हायस्कूल्स इथे येणार आहेत त्यांची फक्त नावं घोषित करणार आहोत. अन्यथा आपल्या परीक्षणामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ. त्यामुळे पुन्हा एकदा परीक्षकांना नम्र विनंती आहे की आपल्या परीक्षणामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही याची काळजी घेऊ. मात्र इथे येणाऱ्या प्रत्येक शाळेचं स्वागत करणं हे देखील आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे तेवढाच फक्त आपल्याला अडथळा निर्माण होऊ शकतो. त्याबद्दल सर्व परीक्षकांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.
तास ठीक आहे. आपण जेव्हा आईस्क्रीम ठेवतो किंवा आईस्क्रीम ती तशीच राहते, वितळत राहते, काही आईस झालेलं नसतं त्याचं. आमची फ्रीज पण ठीकपणे काम करते आणि फ्रीजचं जे टेम्परेचर असतं ते 0 डिग्री सेल्सिअस, तर थोडंफार -7 डिग्री सेल्सिअस वर असतं डीप फ्रीजर. ठीक आहे. तरी पण त्याला किती तास लागतात? 4 तास लागतात, 3 तास लागतात. पण जे लिक्विड नायट्रोजन आहे ते इन्स्टंट कुलिंग देतं आणि त्याच्यामुळे जे फ्रीजिंग टेम्परेचर आहे पाण्याचं 0 डिग्री सेल्सिअस ते लवकर अचीव्ह होतं आणि त्याच्यामुळे आता या तुम्ही हातीला पाहू शकता. आता मी काय करणार आहे, हा पूर्णपणे हा आता माझा आईस झालेला आहे. आता मी याला तोडणार आहे. तुम्ही पाहू शकता या हातीची हालत. जर आपण हात हा लिक्विड नायट्रोजन मध्ये ठेवला तर तुम्ही पाहू शकता की आमच्या हातीची ही काय हालत होणार आहे. म्हणून आपण लिक्विड नायट्रोजन जे असतं ते केअरफुली हँडल करायला पाहिजे आणि नेहमी. आणि लिक्विड नायट्रोजन सहज भेटत पण नाही, कारण हे कमर्शियली इंडस्ट्रीज मध्ये बनतं, तर तुम्हाला त्याचा ऍक्सेस पण नसेल. पण लिक्विड नायट्रोजन जेव्हाही तुम्ही हँडल कराल तर नेहमी व्यवस्थितपणे हँडल केलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता की हाताची काय हालत झाली. इन्स्टंट 10 सेकंडच्या आतमध्ये तो आईस झाला. कळलं सगळ्यांना? हो, ओके. आपण आता नेक्स्ट एक्सपेरिमेंट कडे होऊया. ठीक आहे. तर आता आणि काहीतरी वस्तू आपण ज्या आपण रोज वापरतो त्या आपण लिक्विड नायट्रोजन मध्ये टाकणार आहोत. म्हणजे हा म्हणजे काय आहे? कसला बॉल आहे हा? रबर बॉल आहे. ठीक आहे. आणि हा रबर बॉल काय होतोय? आता बाउन्स होतोय. जर मी याला स्टेजवर खाली टाकलं तर हा बाउन्स होतोय, कारण हा रबरचा बनलेला आहे आणि इलेक्ट्रिसिटीमुळे हा काय होत आहे? बाउन्स होत आहे. आता हा रबरचा बॉल मी या लिक्विड नायट्रोजन मध्ये थोडा वेळ ठेवणार आहे. आणि एक वस्तू मी ठेवणार आहे ते म्हणजे केळं, बनाना. ठीक आहे. बनाना पण मी थोडा वेळ त्या लिक्विड नायट्रोजन मध्ये ठेवणार आहे. ठीक आहे. तर आपण हे रबरचा बॉल जो आहे आणि बनाना जो केळं आहे ते आपण या लिक्विड नायट्रोजन मध्ये थोडा वेळ ठेवणार आहोत. त्याच्या अगोदर लिक्विड नायट्रोजनचा वापर करून आपण एक बलून पण फुलवू शकतो. पण आता आपण बलून फुगवतो तेव्हा आपण आमची कार्बन डायऑक्साईड असते, आपल्या शरीरातली जी हवा असते ती वापरतो, नाहीतर जी हवा असते पंप असतो, इलेक्ट्रिक पंप, तो वापरतो. पण आता इकडे फक्त मी बलून फुलवण्यासाठी लिक्विड नायट्रोजनचा वापर करणार आहोत. आता हा बलून आहे. या बलून मध्ये मी फक्त लिक्विड नायट्रोजन वापरून हा बलून मी फुलवणार आहे. फक्त लक्ष द्या, काय करणार मी थोडंसं लिक्विड नायट्रोजन, 1-2 ड्रॉप नाही तर थोडंसं 4-5 ड्रॉप मी वापरणार आहे. कारण जे लिक्विड नायट्रोजन असतं जे जेव्हा हवेत नाही तर गॅसमध्ये कन्वर्ट होतं ते 700% नाही तर 700% पटीने मोठं होतं, म्हणजे एक्सपांड होतं. लिक्विड असतं ते 700 पटीने एक्सपांड होऊन त्याची गॅस बनते, म्हणून ती जास्त जागा घेईल. म्हणून थोडंसं जर लिक्विड नायट्रोजन आपण मी या बलून मध्ये टाकलं नाही तर फुग्यामध्ये टाकलं, जास्त घेत नाहीये, थोडंसं लिक्विड नायट्रोजन मी या बलून मध्ये टाकत आहे. तुम्ही पाहू शकता की या बलून काय होत आहे? फुलत आहे, नाहीतर मोठा होत आहे. आणि हा बलून जो आहे तो काय होत आहे? एक्सपांड होत आहे, फुलत आहे. मी याच्यात हवा भरत नाहीये. लिक्विड नायट्रोजन जे आहे ते एक्सपांड होऊन वाऱ्यामध्ये कन्वर्ट होत आहे, नाही तर हवेत कन्वर्ट होत आहे. नायट्रोजन गॅस बनत आहे त्याचा. आणि हा प्रेशरमुळे काय झालेला आहे? फुटलेला आहे. आता थोड्या वेळा अगोदर आपण जे बनाना नाही तर बॉल होता, रबरचा बॉल, तो आपण ठेवला होता. आता हा रबरचा बॉल बघा, मी जमिनीवर फेकणार आहे. काय झालेलं या बॉलचा?
तुकडे झालेले आहेत. म्हणजे जो रबर आहे त्याची इलास्टिसिटी गेलेली आहे, त्याची प्रॉपर्टी इलास्टिक प्रॉपर्टी गेली आहे. तो घट्ट झाल्यामुळे त्याचे तुकडे होत आहेत. अशा प्रकारे कुठलीही गोष्ट तुम्ही लिक्विड नायट्रोजन मध्ये टाकाल, ही बनाना तर अगोदरच त्या बनानाचे तुकडे झालेले आहेत. आणि जर मी याला फेकला खाली तर हे बनानाचे तुकडे खरं बनाना होतं, हे आईस मध्ये कन्वर्ट झाले. आणि याचा आवाज पण तुम्ही ऐकू शकता. जर मी 2 बनानाचे तुकडे एकत्र घेतले अशा प्रकारे हे बनानाचे तुकडे बनून जातील. आणि सगळ्यात शेवटी शेवटचे जे एक्सपेरिमेंट आहे ते मी इकडे तुम्हाला दाखवणार आहे. मला त्याच्यासाठी एक विद्यार्थी पाहिजे, कोण येऊ शकेल? ये. बनाना देऊ. थंड आहे तिकडे, केअरफुली हँडल करा, खूप थंड असेल तो. कोणाला तुकडे पाहिजेत बनानाचे तुम्ही घेऊ शकता. केअरफुली हँडल करा. ते त्याचं टेम्परेचर आहे ते मायनस मध्ये असेल. ठीक आहे, कोणाला पाहिजे कॅच करा प्लीज. ओके, ठीक आहे. तुझं नाव काय? नम्रता. नम्रता आमच्या सोबत आहे. नम्रता तू इकडे थांब, मध्ये थांब. ठीक आहे. आता माझ्याकडे एक स्टीलची बाली आहे, शेवटचा एक्सपेरिमेंट आहे. तर नम्रता, मी तुला एक प्रश्न विचारतो. तू जे हेवन असतं, नाही तर आपण काय म्हणतो स्वर्ग बघितलंय का? स्वर्ग बघितलंय? बघायचं आहे तुला? स्वर्ग बघायचं तर आपण म्हणतो की माणूस स्वर्गात जातो नाही तर नरकात जातो. ते आता स्वर्गात काय दिसतं, स्वर्ग कसा असतो तुम्ही थोडक्यात दाखवणार आहे इकडे. ठीक आहे, माझ्याकडे एक बालदी आहे. ठीक आहे, आता स्वर्ग कसा असतो नाही तर स्वर्गात गेल्यावर कसं वाटतं हे मी इकडे दाखवणार आहे. तर इकडे मी एक ट्रे ठेवत आहे आणि या ट्रे मध्ये मी गरम पाणी नाही तर बॉइलिंग वॉटर टाकणार आहे. गरम पाण्याचं टेम्परेचर बॉइलिंग तुम्ही 90 नाही तर 100 त्याच्यामध्ये म्हणू शकता. ठीक आहे, आता हे बॉइलिंग वॉटर मी या ट्रे मध्ये टाकत. तुम्ही बघू शकता की याची पण वाफ येत आहे, म्हणजे गरम पाणी आहे. ठीक आहे, नम्रता तू तयार राहा. तुला काय करायचंय, फक्त डोळ्यांच्या प्रोटेक्शन साठी एक ग्लास घालायचंय. ठीक आहे, मी पण घालतो कारण डोळे खूप नाजूक असतात आणि आमची स्किन आम्हाला प्रोटेक्ट करू शकते, पण डोळ्याचे जे लेयर्स असतात ते खूप पातळ आणि नाजूक असल्यामुळे ते इन्स्टंट फ्रीज होऊ शकतात. आणि जे लिक्विड नायट्रोजन आहे, तू इकडे थांब, घाबरू नकोस, काही नाही होणार. ठीक आहे, रेडी आहेस? पुढे पहा. आणि आता स्वर्गात गेल्यावर कसं वाटतं लोकांना तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. रेडी? 1 2 3. घाबरू नका, काही नाही होणार. ठीक आहे, इकडे आपण एक स्वर्ग तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता जो क्लाउड्स निर्माण होत आहे, ती गॅस तुम्हाला दिसते, ती काहीच नसून नायट्रोजन गॅस आहे. तुम्ही पुढे कोणाला कोण उपस्थित आहे लोक पुढे ते येऊन तुम्ही फील करू शकता. ती गॅस एकदम थंड गॅस असते नायट्रोजनची. मी आता वाटतंय ना स्वर्गात आहे, वाटतंय ना? बघितलं स्वर्ग? परत जायचं आहे. ठीक आहे, थँक्यू. तर याच एक्सपेरिमेंट बरोबर आपण हा जो पहिला डेमॉन्स्ट्रेशन आहे तो मी इकडेच संपवत आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही इकडे आलात आणि या कार्यक्रमात सहभागी झालात. तसंच आणि ते प्रदर्शन लागलेलं आहे, राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शन, त्याचा लाभ पण तुम्ही घ्यावा. आणि आमची जी वैज्ञानिक बस आहे, वैज्ञानिक बस आहे, ती पण तुम्ही पाहावी ही विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. थँक्यू. हॅलो, मी पेडणेकर मॅडमना विनंती करते त्यांनी व्यासपीठावर यावं आणि आभार व्यक्त करावेत. अतिशय सुंदर
आणि मनोरंजनातून विज्ञानाकडे आपण कसे जाऊ शकतो. प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी विज्ञान आहे आणि ते जर आपण समजून घेतलं तर व्यवहारातल्या सुद्धा अनेक गोष्टी आपल्याला सहज साध्य असतात. या गोष्टी आपण बघत असतात आणि निकम सरांनी सुद्धा अतिशय सुंदरपणे मुलांचा सहभाग घेऊन हे एक्सपेरिमेंट करून दाखवलेले आहेत. हाच एक्सपेरिमेंट आम्ही काही तासांनी ज्या शाळा या ठिकाणी येणार आहेत त्या मुलांसाठी सुद्धा ठेवणार आहोत. आम्ही गोवा सेंटरचे निकम सर यांचे आभार व्यक्त करण्याची मी विनंती करते पेडणेकर मॅडमना. Thank you, ma'am. Good morning, all of you. Namaste. All the dignitaries from the on the dais and off the dais. आज राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन 2023-24 मधील तिसऱ्या दिवशी पहिलं सायन्स टॉक झालेलं आहे आणि आज आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत रोहित निकम सर, जे एज्युकेशन ट्रेनर आहेत गोवा सायन्स सेंटर मध्ये. आणि यासाठी उपस्थित आपल्या SISCच्या प्रमुख संचालक अतकरी मॅडम, त्यांची सर्व टीम आणि इतर सर्व माझे सहकारी अधिकारी, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचं सेशन खूप सुंदर झालेलं आहे, कृतीयुक्त. सर्वांनी छान सहभाग घेतलेला आहे. लिक्विड नायट्रोजन याचा वापर आपण दैनंदिन व्यवहारात कशा प्रकारे करू शकतो हे त्यांनी अतिशय सुंदर कृतीमधून दाखवलेलं आहे. याबद्दल रोहित सर आपले खरंच मनापासून मी आयोजकांच्या वतीने आभार मानते आणि तुम्हा सर्वांचेही खूप खूप आभार मानते की याचा दैनंदिन जीवनामधील वापर आपल्याला समजलेला आहे. सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतला याबद्दल पुनश्च आभार मानते आणि आजचं सायन्स टॉक संपलं असं मी जाहीर करते. धन्यवाद.